सगळ्या माये मोगाचो योगा श्री विघ्नहर्ता गणरायाक वंदन करून तसेच रंगदेवतेक नमन करून जमलेल्या समस्त नाट्य रसिकांचे मनाकाळातल्यान स्वागत करतात। रवींद्र भवन बायणा वास्को आयोजित रवींद्र नाट्य उपक्रमाखाला श्री भगवती आर्ट्स आणि कल्चरल प्रस्तुत स्वप्नील चिंदरकर निर्मित 2 अंकी कोंकणी नाटक चलो संवसाराक लागलो। बरोवपी स्वप्नील चिंदरकर आणि उर्वशी स्वप्नील चिंदरकर, बसवपी स्वप्नील चिंदरकर, सूत्रधार विठोबा दाभोलकर, निर्मिती सहाय्यक उमेश माडगुळकर, नैपथ्य एकनाथ महाले, उजवाडा योजन प्रथमेश तोरसकर, पार्श्वसंगीत अमय चारी आणि प्रवीण दाभोलकर, वेशभूषा अश्विनी गायकर, रंगभूषा प्रमिला गाड, नृत्य कलाकार स्नेहा शेळगावकर, स्नेहा नाईक, तसेच कलाकार प्रसन्न नाईक,